नमस्कार, स्वागत आहे तुमचं पोलीसनामामध्ये. पुणे लोकसभा मतदारसंघामधनं महायुतीचे उमेदवार मुरलीधर मोहोळ यांना घवघवीत मताधिक्याने ते आज यशस्वी झालेले आहेत. माझ्यासोबत या संदर्भात बोलण्यासाठी युवा उद्योजक पुनीत बालन आहेत. काय सांगाल एकूणच, जशा या निवडणुका जाहीर झाल्या तेव्हापासून नवरात्र मंडळ असतील, गणेश मंडळ असतील, युट्यूबर्सची सुद्धा तुम्ही एक बैठक घेतली होती, आवाहन केलं होतं, काय वाटतं? आनंद आहे, खूपच आनंद आहे की माझे मित्र, माझे बंधू मुरले यांना मोहोळ हे पुण्याचे खासदार झाले. निवडणूक कधीच अवघड नव्हती, पण मला वाटतं विरोधकांनी निवडणूक अवघड आहे अशी परसेप्शन ती क्रिएट केली होती. आणि सर्वात मोठी आज आपण कौल पाहिलं, कसबा विधानसभा जिथे विरोधक म्हणले की इथे लीडच भेटणार नाही, आणि तिकडे जे आपण आव्हान केली होती सर्व गणेश मंडळांना, नवरात्र मंडळांना, गृहदशा पथकांना आणि मित्रपरिवाराला, ते सगळ्यांनी साथ दिली आहे. आणि निश्चित फक्त पुण्यात विजय नाही पण कसब्यात पण आपण लीड घेतली. आता सगळ्याच मतदारसंघामधनं मोठं मताधिक्य जे आहे ते मुरलीधर मोहोळ यांना दिसतंय. गणेश मंडळांना तर तुम्ही आवाहन केलं होतं, मात्र एक युट्यूबर्सची तुम्ही बैठक सुद्धा घेतली होती, सोशल मीडियाच्या माध्यमातून सुद्धा कॅम्पेनिंग केलं होतं, हे कॅम्पेनिंगचा फायदा झाला? 100%. एकतर कसं झालंय की मुरली यांनी कोविडच्या काळात जे काम केलं महापौर म्हणून ती लोकांपर्यंत पोहोचलं होतं. म्हणजे फक्त मुरली यांना, म्हणजे कोथरूड टू शिवाजी नाही, मुरली यांना कोथरूड टू वडगाव शेरी हे आणि बाकीचे मतदारसंघ इथे सगळे लोक ओळखत होते, त्याचा फायदा होता कोविडचा. आणि अनेक अनेक चेहऱ्याचा फायदा असतो, परसेप्शन मॅनेजमेंट जे म्हणतो त्यांनी जेवढं काम केलं आहे या पुणे शहरासाठी, शहर अध्यक्ष म्हणून पण त्यांनी भाजपचं चांगलं काम केलं आहे, त्याचं ॲडव्हान्टेज हे मुरली यांना भेटलं आहे आणि त्याच्यातूनच यांचा निश्चित विजय झाला. एकूणच आपण पाहिलं तर विरोधातले ते जे काही उमेदवार होते धंगेकर यांनी म्हटलं होतं की मी कोथरूड मधनं जास्त मताधिक्य मिळेल, मात्र उलट कोथरूड मध्ये जास्त मताधिक्य मुरलीधर मोहोळ यांना मिळेल. तुम्ही आता जी प्रत्येक विधानसभा पाहिली तर कोथरूड मध्ये पण मुरली यांना लीड आहे, कसब्यात पण लीड आहे, शिवाजीनगरला पण लीड आहे, वडगाव शेरीला पण आहे आणि कॅन्टोनमेंटला पण ते सामान्य चालले. तर लीड मला वाटत नाही की कुठे विरोधकांना भेटली आहे, पण निश्चित जे आमचं ध्येय होतं सर्व गणेश मंडळ असतील, नवरात्र मंडळ असतील, ढोलताशा पथक असतील, आमचं ध्येय होतं कसब्यातून लीड काढायची, ते निश्चित आम्ही करू शकलो. मुरलीधर मोहोळ खूप चांगले मित्र आहेत तुमचे, जशा त्याचं जसं त्यांचं तिकीट डिक्लेअर झालं तेव्हापासून तुम्ही सुद्धा त्यांच्यासोबत प्रचारात सहभागी झालेला आहात. अहोरात्र प्रचारानंतर आज घवघवीत यश मिळतंय, मित्रासाठी कसं वाटतं? मित्रासाठी खूप आनंद वाटतंय, कारण माझा मित्र, माझा बंधू हा आज दिल्लीत जाईल, खासदार म्हणून जाईल आणि पुण्याला तिकडे रिप्रेझेंट करेल, त्याचा आनंद आहे. आणि नक्कीच जे मागचे 2.5 महिने जी महिन्यात आहे त्या महिन्यातीचं फल आज सगळ्यांना भेटलं आहे. आणि नक्की उद्या सकाळी 10:30 मुरली अण्णांची जंगी स्वागत पुण्याचे सार्वजनिक सर्व गणेश मंडळ, नवरात्र मंडळ आणि ढोलताशा पथक हे कसबा गणपतीच्या इथे त्यांचं जंगी स्वागत होणार. पुण्यातल्या या आखाड्यामध्ये बाजी मारली मुरली अण्णांनी असं म्हणावलं, पहिलवान आहेत तर पहिलवान आहेत ते आणि पहिलवानी बाजी मारलीच आहे या आखाड्यात. तर आपण पाहिलं एकूणच हे होते पुनीत बालन, नक्कीच पुण्याच्या आखाड्यामध्ये पहिलवान मुरलीधर मोहोळ यांनी बाजी मारल्याचं त्यांनी म्हटलं. सोनाली भालेसिंग, पोलीस नामा न्यूज, पुणे.